तर इथे आम्ही आलेलो आहे मार्केटमधून. आज विक्रोळीला कसं मंडे मार्केट असतो तसं रत्नागिरीचा सॅटर्डे मार्केट एकदम छान खूप मोठा आहे. सगळं काही आहे तिथे, भाज्यांपासून ते प्लॅस्टिकचं काही घरात. आता सर्व सांगूया. आता सर काय काय घेतलं ते दाखवतो आणि मग तुम्हाला सर्व सांगूया आपण. मी सॅटर्डे मार्केटमधून जाऊन आलो रत्नागिरीच्या आठवडा बाजार म्हणतात त्याला, तिकडे जाऊन आलो. एकदम छान फ्रेश झालो, कपडे बिपडे चेंज केले, पाणी पिऊया आणि काय काय आणलं ते तुम्हाला सर्वांना दाखवूया आपण. आता इथे खाली बसूया आणि सर्व अगोदर काढतो सर्व समोर आणि दाखवतो आणि मग सर्व सांगतो की आमचा एक्सपिरियन्स कसं होतं. आम्ही जास्त पिशव्या घेतलेत नाही कोणाकडे, तिकडे डायरेक्ट आम्ही अशी पिशवी घेऊन गेलो आणि सर्व या पिशवीत मध्ये ओतून घेतलं आम्ही सर्व. तर इथे बघा आम्ही अशी सर्व शॉपिंग केलेली आहे. सर्वात आधी फास्ट दाखवतो. इकडे बघा एक गाऊन घेतलेला आहे, एक काजलला ड्रेस, इकडे काजलला ड्रेस आणि हे काय लेगीज असते. आपली कांद्याची पात, शिरोळे, कोथिंबीर, लिंबू, भेंडी, गवार आणि कोबी आणि टोमॅटो. आता आम्ही नेहमी शॉपिंग करतो ना, तर शॉपिंग आम्ही अगोदर मुंबईला करायचो, विक्रोळीला आपल्या मंडे मार्केटला, आणि आज पहिल्यांदाच आम्ही सॅटर्डे मार्केटला गेलो ना रत्नागिरीच्या. तर तिकडे ना व्हेजिटेबलचे शॉप्स म्हणजे असे खाली बसणारे असतात ना आपले, जसे आठवडा बाजार म्हणतात माणसं, तर व्हेजिटेबल्स विकणारे खूप होते, भाजी विकणारे भरपूर, म्हणजे काउंट नाही करू शकत एवढे ते लाईनीत. आणि किती असा रस्ता गेला, असा गेला, तिकडे गेला, इकडे गेला आणि परत गोल फिरून पण तिकडेच येतो, फुल फुल भरलेलं. कांदे बटाटे पण आहेत तिकडे, भाजी आहे, खूप भाजी आहे तिकडे. मसाले पण आहे आपले, ते खडे मसाले असतात ना, मिरची पण आहे तिकडे, सुकी मच्छी आहे, सुक्या मच्छी आहे, सर्व प्लास्टिकचे आयटम आहेत, सर्व कपडे आहेत तिकडे. तिकडे अजून लेडीज वेअर आहेत, ड्रेसेस आहेत ना, मुलांचे पण टी शर्ट्स आहेत असे, पुढे पॅन्ट सगळे आहेत, फ्रुट्स आहेत, अजून प्लास्टिकचं पण सगळं सामान, प्लास्टिकचं सर्व सामान. म्हणजे इन शॉर्ट बोललं गेलं ना तिकडे बरोबर आहे, सर्व जाऊन तुम्ही तिकडे घेऊ शकता है ना. आणि आम्ही सर्व शॉपिंग केलेली आहे. गावातले लोक जास्त तो आठवडा बाजार प्रिफर करतात, एकदाच ते आठवड्याचा सगळं घेऊन आणतात. आणखी कसं इथे सगळे वस्ती लांब लांब आहेत ना, तिकडे एकदा जाऊन ते आणतात. टोमॅटो आम्ही 20 रुपये किलो आणली ना, तिकडे 10 रुपये किलो पण होती टोमॅटो, पण ती टोमॅटो एकदम नरम होती. आता ही बघा कशी कडक आहे, ही आपले टिकतील पण ना. जर तुम्हाला पटकन बनवायची असतील तर 10 रुपये किलो घेऊ शकता ती, नाहीतर तुम्हाला अशी 20 रुपये किलो घ्यायची. जरा ना टोमॅटो कच्चे बघूनच घ्यायचे, म्हणजे जरा राहतात पण. आता बाहेर बघा भेंडी किती रुपये, 60 रुपये 80 रुपये किलो सांगतात, तिकडे 40 रुपये किलो होती. हा कोबी बघा 10 रुपयाला एवढा मोठा दिला, नाहीतर 20 रुपये 15 रुपये किंवा 10 रुपयाला मोठा पण गड्डा होता. हा, आणि 10 रुपयाला 2 पण देत होते तिकडे. इकडे मग हे कांद्याची पात किती, 15 रुपयाला, हे पण 40 रुपये किलो ना, हे 20 रुपयाचे अर्धा किलो आणले आम्ही. कोथिंबीर पण बघा 10 रुपयाची एवढी मोठी, 10 रुपयाचे 4 लिंबू, हे आपलं अद्रक आलं आपण आय गॅस 60 रुपीज किलो, 50 रुपये किलो सुद्धा असतो. आणि काजलला हे ड्रेसेस घेतलेले आम्ही, कुर्ती घेतलेलं ते, हा, तर हे पण कुर्ती 300 रुपयाला, ही पण कुर्ती 300 रुपयाला, आणि खूप ऑप्शन्स होते तिथे. आणि गाऊन सुद्धा घेतला ट्रायलला, 150 रुपयाला गाऊन घेतलेला आपण आहे ना. आणि एक स्कार्फ घेतलेला, स्कार्फ कारण ती फिरते ना इकडे तिकडे, तर 100 रुपीजला ना स्कार्फ. आणि एक ब्रश घेतलेला आहे बाथरूमसाठी. शॉपिंगचं म्हणाल तर चांगलं आहे एकदम, म्हणजे खूप खूप व्हरायटी आणि खूप माणसं विकणार आहेत. एकदम मोठा मार्केट आहे, एकदम मोठा. आय गेस मंडे मार्केट कसं आपलं मोठा आहे तसंच मला ह्याच्यात मंडे मार्केट आपला जो विक्रोळीचा त्याच्यापेक्षा मोठा हा आहे. हा, पूर्ण खूप मोठा, वाडी धरता ना एवढी मोठा आहे. हा, खूप छान आहे ना, आम्हाला मस्त वाटलं. सर्व तिकडे काय घेता येतं. कोविड मध्ये अगोदर ते बंद ठेवलं होतं, पण आता सध्या चालू आहे ते. क्राऊड पण खूप आहे तिकडे. आम्ही आता लास्ट टाइम आलेलो ना, जेव्हा आई इथे होती आपल्यासोबत, तेव्हा बंद केलेला शनिवारचा बाजार. आणि शेंगा पण आणले 20 रुपयाचे. शॉपिंग एक्सपिरियन्स एकदम छान, आम्हाला आवडलं आणि मस्त वाटलं की एकाच ठिकाणी आपण सर्व काही घेऊ शकतो. एकदाच इथे जाऊन ना आपण एका आठवड्याचं पूर्ण सामान आणू शकतो, भाज्या वगैरे, म्हणजे नेहमी जायची गरज नाही. जर आठवड्याच्या भाज्या आणायच्या तर तुम्हाला 20 रुपये किलो वाले टोमॅटो आणावे लागतील, 10 वाले आणू नका, ते खराब होऊन जाणार.
नरम आहेत ना आणि ते आणि भाज्या पण तिकडे ना कोण भाज्या ना एकदम लो क्वालिटीची पण आहेत. म्हणजे जर तुम्हाला जर परत येत असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण तिकडे भेंडी अशी पण आहे आणि एकदम नरम पण भेंडी आहे. मग जरा बघून घ्यायची. पण ती स्वस्तात विकतात ते आपल्या बरोबर विकतात ते. एकदम छान एक्सपिरियन्स, मस्त. आम्हाला आवडला तुमचा रत्नागिरीचा आठवडा बाजार सॅटर्डेचा, मस्त आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.